नमस्कार, मी संजोग तुमचा परत एकदा आपल्या सगळ्यांच्या चॅनलवर स्वागत करत आहे. आम्ही सिंधुदुर्गकर म्हणून आजचो व्हिडिओ एकदम ना स्पेशल असा मित्रांनो. आज आम्ही आर्थिक ना उसळ पाव केलेली असा प्रसादाक. तो उसळ पावची मजा काय असता ना गावाकडची आर्थिक ती तुमका ह्या व्हिडिओतनं समजतली. तुमका माहीत असतला पण तुम्ही काही ना काही मिस करत असतला अशी मजा ऐकला तर ती मजा तुमका ह्या व्हिडिओत बघूक गावतली. आता सगळ्यात पहिली आम्ही ना देवळातली आरती करून इलो. आता तो देवळातल्या आरतीचो व्हिडिओ मी टाकलेलो असा. तो जर बघूक नसलात ना तर लिंक मी देतोय डिस्क्रिप्शनमध्ये. तो व्हिडिओ जाऊन बघा, नाही तर आपल्या चॅनेलवर तुमका दिसतलो. चॅनेलवर जायचा, व्हिडिओत एकदम सरळ लिहिलेला देवळातली आरती म्हणून तो व्हिडिओ जाऊन बघा, नक्की आवडतलो तो व्हिडिओ पण तुमका. आणि चॅनेल अजून सबस्क्राईब करूक नसलात तर सबस्क्राईब करा. आधीच सांगून ठेवतोय, आपलं चॅनेल यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक तिन्ही जागेवर असा. थंय जाऊन तिन्ही जागेवर फॉलो आणि लाईक करा. आणि यूट्यूबवर आमचं चॅनेल आता सबस्क्राईब करा लगेच. आणि सबस्क्राईब करून झालं ना की ती घंटा दाबा. घंटा दाबलास ना की मी कधी व्हिडिओ टाकलोय की झापकन तुमच्याकडे येतो. पहिलो व्हिडिओ तुमका बघूक गावतो. आणि ह्यो व्हिडिओ पूर्ण बघल्याशिवाय जाऊ नका असतोय, आधीच सांगतोय. हां, चला तर व्हिडिओ आता सुरू करूया, लई येळ नको. तर सगळ्यात पहिला आता उसळ करून घेऊया. या आम्ही पहिला बारक्या भांडा घेतला, ह्याच्यात फोडणी टाकतलो आणि मग मोठ्या पातेल्यात उसळ करतलो फोडणी मिक्स करून. तर बघा पूर्ण ह्यो व्हिडिओ एकदम फास्ट दाखवलेलो आहे, स्किप करू नका अजिबात, पूर्ण बघा. मस्त उसळ झालेली आहे एकदम. आता मसाला टाकून घ्यावया. वायचो का लेट टाकतो. उसळ खूप करूची मसालोय खूप होयो. असे काय करता, लागाक नको तो मसालो, तिखट होक नको, झणझणीत होई आमका उसळ. हा, ही गरम मसालो पावडर घरात बनवलेली आहे आम्ही स्वतःनी. विकत आणलेली नाही खैसून. गावातले वस्तू सगळे घरात बनवलेले असतं. घरातली टेस्ट येता एकदम मस्त पैकी. गीत साराय गीत तत्वाय गीत गोत्राय धीमहि गूढ गुल्फाय गंधमत्ताय गोजय प्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि. आता सगळा बराच नाही काय तर घालून झालेला. आता काय गरम पाणी घालू काय, थोडासा वैता बघा घातल्या. हा, तर काय घट्ट होता ना त्या एकदम, तर जरा पातळ करू खोया. आणि आता सगळी फोडणी मोठ्या पातेल्यात ओतूक होई एकदम. आता झाला, फोडणी ओतून झाली. चणे घाली आता. ते घातल्यान चणे घालून झाले. आता व्यवस्थित मिक्स करू होय. पाणी अजून लागतला त्याका. इतक्या पाणी पुराचा ना, अजून पाणी व्हाय त्याका. नाही तर का अजून पाणी घालूक नाही ना तर उसळ घट होतली. आणि हे सगळे खातले पावाबरोबर होई उसळ पातळ आणि झणझणीत होई एकदम. अजून वाटापही घालूचा, ह्याच्यातच वाटाप घातला तर उसळ घट होतली एकदम. बघा आता पुढे कसा करता होता. ग्रंथगीताय ग्रंथगेयाय ग्रंथांतरात्मने. ह्या बघा आता बरोबर लेवली दिला पाणी, इतक्या पाणी होय. आता भारी पैकी एकदम उकाळलेली उसळ. आता कोथिंबीर घाली शेवटची.
उकळ बघा कसली फुटली. झाली उसळ तयार झाली. आता आरतीवाल्यांची वाट बघतो. प्रणयवते गौरी स्तनंदनाय गौरी हृदयनंदनाय गौरभानुसुताय गौरी गणेश्वराय. ही बघा उसळ एकदम रेडी असा. चला आता आरतीवाले होईल चापकन आरती करूया आणि उसळ वाढून घेऊया. आरती तुमका पूर्ण नाही दाखवतोय, जरा जराशी दाखवतोय. चला गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय. चला आरती झाली. आता सगळ्यांका उसळ पाव देऊया. बघा गावाकडे सगळे कसे आरती एन्जॉय करतात. मस्त सगळे एकदम मस्त पंक्तीत बसलेले असतात आणि उसळ एन्जॉय करतात आता सगळे. भांडव टाकला पाहिजे. एकच पाव तर सगळी बच्चा कंपनी हयसर घरात गणपतीच्या समोर बसलेली हा आणि बाकीचे सगळे बाहेर बसले. आणि एक तुमका सांगूचा रावला, व्हिडिओ तुमका ह्यो आवडलो ना तर नक्की शेअर करा आणि सगळ्यांका दाखवा तुमच्या गावात कसली मजा असता ती गणपतीच्या आरत्यांचा. समजला? तर आजच्या व्हिडिओत इतक्याच. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.